पिंपरी चिंचवड उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या म्हणजे आरटीओच्या नवीन इमारतीचे उद्घाटन होऊन 2 वर्ष झाली आहेत, पण अजूनही कार्यालय तिथे स्थलांतरित करण्यास मुहूर्त मिळालेला नाही. गेल्या 2 वर्षांपासून आरटीओ कर्मचारी आणि नागरिक आरटीओ कार्यालय नवीन इमारतीत कधी स्थलांतरित होईल याची वाट पाहत आहेत. आता हे कार्यालय मार्च 2016 पर्यंत नवीन इमारतीमध्ये स्थलांतरित होईल असे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अजित शिंदे यांनी सांगितले. तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते 2 वर्षांपूर्वी या नवीन इमारतीचे उद्घाटनही झाले होते, पण अजूनही कार्यालयाचे नव्या इमारतीत स्थलांतर झालेले नाही. नवीन इमारतीसाठी लागणारे अनुदान प्रशासनाकडे मंजूर होत नसल्याने इमारतीचे काम रखडल्याची माहिती पुढे आली. जुन्या इमारतीचे भाडे द्यावे लागत असून नवी इमारत वापरत नसल्याने शासनाला देखील दुहेरी आर्थिक फटका बसत आहे. आरटीओ कार्यालयाचे नव्या इमारतीत लवकरात लवकर स्थलांतर करावे अशी नागरिकांची मागणी आहे.